नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी जितेंद्र वानखळे, ग्लोबक बायोटेक ॲग्रिकल्चर मलकापूर. तर आज मी आलेलो आहे गजानन नागरकर यांच्या शेतामध्ये, राहणार बाळसमुद्र, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. तर यांच्या शेतामध्ये आज आलेलो आहे मी. आता हे तुम्ही पाहू शकता, आज 6 महिने झाले झाड आले कम्प्लीट. त्याचा त्या झाडाचा डेव्हलपमेंट एवढा जबरदस्त आहे की ते एकदम म्हणजे ते दिसूनच राहिला सगळं, असं जो काही रिझल्ट आहे तो समोर. आणि दुसरा महत्त्वाचा विषय आहे मार्गदर्शन. तर नाझरकर साहेब, तुम्हाला सांगा, वेळेवर मार्गदर्शन भेटते की नाही? हो हो, वेळेवर. तुमच्याकडे कंपनीचा माणूस येते की नाही वेळेवर? हो, येतात ना. कोण कोण येते? गोपाल शेळके साहेब. गोपाल शेळके साहेब आणि तुमची पण वानखेडे साहेब महिना 2 महिने भरत येतच असता. रिझल्ट कसा आहे तुमच्या झाडाचा सध्या? चांगला आहे. चांगला आहे ना, समाधानी आहे की नाही तुम्ही? हो हो. आता पुढच्या वर्षी किती एकर लावणार आहे तुम्ही? आता हा प्लॉट पूर्णच करणार. हा प्लॉट म्हणजे किती एकराचा प्लॉट आहे? आता हा सध्या 1 एकर आहे आणि पुढचा 1.25 एकर आता, म्हणजे 1.5 एकराचा, म्हणजे 1.5 एकर पूर्ण करून टोटल 1.5 एकर लावणार. बरोबर आहे. तर हे समजा रिझल्ट पाहून तुम्ही समाधानी आहे? समाधानी. तर शेतकरी बांधवांना मी प्रत्येक वेळेस सांगत असतो शेतकऱ्यांना की बा मार्गदर्शन किती महत्त्वाचं आहे. पहिले किती झाडं लावले होते तुम्ही ना? पहिले लावले होते 50 एक, पण ते जमले नाही. ते म्हणजे कसं मार्गदर्शनाची गरज असते आणि ते आपल्या रिलेच्यावर मग बाकीचे कामं आहे ते त्याच्यामुळे जमलं नाही. हां, जमलं नाही. मग त्याच्यानंतर तुम्ही हे मार्गदर्शन दिल्यामुळं सर्व पद्धतशीर झालं. तर शेतकरी बांधवांनो सांगायचं एवढंच आहे की कसं पहिले यांनी लावले होते 50 झाडं, ते गेले. पण मग त्याच्यानंतर जे आहे त्यांनी मला संपर्क साधला आपलं रितेश भाऊ नाझरकर यांनी. आणि ज्यावेळेस मी त्यांना म्हटलं की आपण व्हिडिओ बनवू तर ते बोलत होते की बा नाही, आपल्याला जोपर्यंत रिझल्ट भेटत नाही तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवायचा नाही. तर मी म्हटलं ठीक आहे चला. मी त्यांना आता हा जो रिझल्ट दिलेला हा तुम्ही पाहू शकता, हा रिझल्ट पाहू शकता तुम्ही, एवढा जबरदस्त आहे. आणि त्याची मेहनत सर्वात महत्त्वाचा विषय काय आहे? त्याची मेहनत. ते मेहनत एवढी जबरदस्त घेता की त्यांचे झाडं बोलतात. आपल्याला तर बोलायचं काय काम नाही जास्त, कारण की त्याचे झाडंच सांगू राहिले की त्यांचा रिझल्ट कसा आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, त्यांच्या सरूचे झाडं बी पाहू शकता तुम्ही. ठीक आहे, सरूचे झाडं जास्त वाढतात आणि चंदनचं झाड जे आहे ते सरूपेक्षा थोडं कमीच राहते. तर शेतकरी बांधवांना एवढं सांगणं आहे की तुम्ही वेळेवर मेहनत घ्या, वेळेवर मार्गदर्शनाखाली हे लागवड करा, म्हणजे जेणेकरून आपलं नुकसान होणार नाही आणि भविष्यात आपण नाराज होणार नाही. कारण की आपण जे अपेक्षा घेऊन चाललो भविष्याची, ते कुठेतरी जे काही आपल्याला समजा एखाद्या विषयामध्ये नाही म्हटलं तर आपल्याला भविष्यात जर सक्सेस जरी व्हायचं असलं तर आपल्याला कुठे ना कुठे एक मार्गदर्शक हवा असतो. आणि चंदन शेतीचंही तसंच आहे, झाड लागवड केली झालं तसं जमत नाही. नाही म्हटलं तर आज मला 4 ते 5 ठिकाणी जायचं आहे, त्यांना व्हिजिट द्यायचं आहे. ज्या काही काही शेतकऱ्यांनी वाशिम जिल्ह्यातल्या भरपूर वेगवेगळ्या ठिकाणी ठिकाणाहून घेतलेले आहे, डेव्हलप होऊन नाही राहिले, त्यांनी मला बोलवलं. तिथं मी जाणार आहे, तिथले पण व्हिडिओ टाकणार आहे. आणि शेतकऱ्यांनी एवढंच लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे का, हे मार्गदर्शनाखाली लावा. हे आता मी तुम्हाला सांगतो, या शेतामध्ये एक झाड होतं एक 4 वर्षापहिलेचं, 4 ते 5 वर्षापहिले. तर त्या झाडाला अक्षरशः खालून कीड लागली. तर ते कशी लागली काय लागली ते बी मी तुम्हाला दाखवणार आहे, ते याच व्हिडिओमध्ये मी दाखवून देईन तुम्हाला. पण माझं शेवटी एवढंच सांगणं आहे का बा, तुम्ही मार्गदर्शनाखाली लागवड करा, हे म्हणजे जेणेकरून आपलं जे भविष्यात ठेवलेलं टार्गेट आहे ते पूर्ण होईल. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.